अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा मार्गदर्शक सोमनाथजी गायकवाड, तसेच प्रदेश सल्लागार डी वाय पगारे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध भजन सम्राट, गानसम्राज्ञी, यूट्यूब स्टार गायिका तनुजा बाळासाहेब शिंगोळे हिचे वडील, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले समाजसुधारक बाळासाहेब वामन शिंगोळे यांची अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाली. याप्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख नरेश निमसे, संतोष घरत, विष्णू पडवळ, कैलास खंडागळे आणि गावदेवी प्रासादिक भजन मंडळ मड यातील सदस्य यांनी बाळासाहेब शिंगोळे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आज 14 सप्टेंबर आजच्या दिवशी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती या भारत सरकार मान्यताप्राप्त कलावंत संघटनेच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष पदावरती संपूर्ण राष्ट्रीय कमिटीचा ठराव करून आणि महाराष्ट्र प्रदेश कमिटीचा देखील ठराव करून ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्ष पदावरती ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक त्याप्रमाणे धार्मिक आणि राजकीय प्रांतामध्ये देखील त्यांचा चांगला खूप प्रभुत्व आहे असे सर्वांचे आपले परिचित बाळासाहेबजी शिंगोळे ज्यांना आपण आज ठाणे जिल्हा अध्यक्ष पदावरती नियुक्त करत आहोत. त्यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील जे जे काही कलावंत आहेत, कवी, गायक, शाहीर, वादक, वाघे, मुरळी, गोंधळी, अभिनेते, नाटककार, बहुरूपी, पोतराज, आराधी, गोंधळी, देवदासी, तमाशा कलावंत, त्याप्रमाणे चित्रकार, अजूनही राहिलेले आपले जे काही भटके कलावंत आहेत, या सर्व कलावंतांच्या साठी यापुढे बाळासाहेबजी शिंगोळे आणि त्यांचे सर्व सहकारी इथून पुढे प्रामुख्याने काम करतील आणि शासनाच्या येणाऱ्या ज्या ज्या योजना आहेत त्यामुळे ज्यामध्ये केंद्र सरकार असेल त्याचप्रमाणे आपलं राज्य सरकार असेल या दोनही सरकारच्या योजना ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक तळागाळातील कलावंतांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करतील अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या संघटनेचे राष्ट्रीय प्रमुख सल्लागार आदरणीय डी वाय पगारे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले नवनिर्वाचित ठाणे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेबजी शिंगोळे यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.